हॅलो बरं आवाज पोचतोय का सर्वांपर्यंत? मागच्या कोपऱ्यापर्यंत आवाज पोचतोय का? हॅलो हॅलो करायची सुरुवात करायची का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती. साग मद पद मद पग पमरे मग सागरे मी घसा तुझ्या हसण्याचे दिवाळे किती, तुझ्या हसण्याचे दिवाळे किती, तुझ्या हसण्याचे दिवाळे किती. तुझे चाहते कोण जाणे किती, तुझे चाहते कोण जाणे किती, तुझ्या हसण्याचे दिवाळे किती, तुझ्या हसण्याचे दिवाळे किती. मला नाव माझे स्मरेना प्रिये, मला नाव माझे स्मरेना प्रिये.
हे माझं पहिलं काव्य पुष्प सादर करतोय. म्हणायचं आहे काय, तुझा आशीर्वाद राहो पाठीशी, तुझा आशीर्वाद राहो पाठीशी. धूळ लागू मस्तकी तुझ्या चरणाची, धूळ लागू मस्तकी तुझ्या चरणाची, तुझा आशीर्वाद राहो पाठीशी, तुझा आशीर्वाद राहो पाठीशी. तुझी साथ आज मला पाहिजे, तुझी साथ आज मला पाहिजे. तुझी साथ आज मला पाहिजे, सदैव जोडून राहील चरणशी, सदैव जोडून राहील चरणशी. तुझ्या चरणाची धूळ लागू मस्तकी, तुझ्या चरणाची धूळ लागू मस्तकी, तुझा आशीर्वाद राहो पाठीशी, तुझा आशीर्वाद राहो पाठीशी. सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम. चौदा विद्या आणि 64 कलांचा अधिपती श्री गजाननाच्या चरणी नतमस्तक होऊन या रंगदेवतेला आणि या नटेश्वराला अभिवादन करून माझ्या गावचं ग्रामदैवत श्री वाघसाई आई आणि माझं श्रद्धास्थान श्री जय वाघोबा देव यांच्या चरणावर नतमस्तक होऊन या महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुद्रा करून आज या गर्दीमध्ये उपस्थित मान्यवर शाहिरी मंडळी यांना देखील शाहिरी मानाचा मुद्रा करून माझे गुरुवर्य कोकण भूषण पुरस्कृत सन्मानित कैलासवासी गंगारामजी गोताड यांच्या पावित पवित्र चरणी नतमस्तक होऊन तसेच आजच्या कार्यक्रमाचे आयोजक ज्यांच्यामुळे आम्हाला या रंगमंचावर येण्याची संधी मिळाली ते आम्हा सर्वांचे लाडके वायके स्पोर्ट्स श्री रमेश हिरू कोकमकर कळंबट गावचे सुपुत्र यांना देखील शाहिरी मानाचा मुद्रा करतो. या पावसा पाण्याच्या दिवसात एवढ्या मोठ्या संख्येने हे रसिका मायका मित्र जमले यांना देखील शाहिरी मानाचा मुद्रा करून ही कोकणची कला, ही माझी कोकणची कला सात समुद्रा पार घेऊन जाण्याचं जे काम करतात ते आम्हा सर्वांचे लाडके युट्यूबर यांना देखील शाहिरी मानाचा मुद्रा. आणि या गर्दीमध्ये बरेच नामवंत शाहीर उपस्थित झाले, त्यातील माझ्या घराण्याची शाहीर बंदेरे माऊली, उमक माऊली असे अनेक शाहीर या गर्दीत माझे प्रतिस्पर्धी शाहीर धनावडे माऊली देखील उपस्थित आहेत. या सर्वांना कोणाचं नाव राहिलं असेल तर क्षमा मागतो आणि या सर्वांना शाहिरी मानाचा मुद्रा करतो. धन्यवाद. आज मला ढोलकीला साथ देतात ते माझे गुरुबंधू अनिकेत पाष्टे, ऑर्गनला सूरज पाताडे, पॅडला साहिल दादा मेस्त्री आणि बँजो वादक आमचे लाडके अस्मी दादा
तसेच आमचे सर्वांचे आधारस्तंभ दिनेश कातकर आणि शिवराम कातकर यांना देखील या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा करतो. आजचे आयोजक वायके स्पोर्ट श्री रमेश हिरू कोकमकर यांनी आम्हाला जी संधी दिली, या संधीचं आम्ही नक्की सोनं करू. यांना देखील शाहिरीचा मानाचा मुजरा करतो. तसेच माझे ढोलकीवट्टू निलेशजी कातकर, शैली वादक संतोष गोताळ, माझा झांज वादक नरेश दादा, या सर्वांना शाहिरी मानाचा मुजरा. आणि या गर्दीमध्ये आज प्रमुख उपस्थिती म्हणून जे लाभलेत ते श्री भावेश पवार आणि प्रशांतजी आदवडे यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर जे आज आदिमाईची बाजू सांभाळणार आहेत ते आमच्या कलगीवाले शाहीर मधुकर अवेरे आणि शाहीर अभिषेक खापरे यांची व माझी पहिलीच भेट या रंगमंचावरती. आज नक्कीच हा सामना होणार याची मी गॅरंटी देतो आणि कार्यक्रमाला सुरुवात देतो. प्रतिस्पर्धींना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. धन्यवाद. सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. तुझ्या प्रेमात नाहून जाण्या आज मी या रणात आलो. हे रसिका तुझ्या प्रेमात नाहून जाण्या आज मी या रणात आलो. तुझा आशीर्वाद घेण्या रसिका तुझ्या चरणाचा दास मी झालो. आणि म्हणायचं आहे काय, स्तवन सादर करतोय, लक्ष असू द्या. शब्द सुराचा तू ईश्वरा, काव्य रसाचा तू निरझरा. स्मरितो हरिहरा नमितो हरिहरा. आज वर्षोनी अमृत भावना तृप्त करा नमितो हरिहरा. आज वर्षोनी अमृत भावना तृप्त करा नमितो हरिहरा.
आद्यकलेच्या ईश्वरा तुम्ही प्रभुवरा स्मरितो हरिहरा आद्यकलेच्या ईश्वरा तुम्ही प्रभुवरा स्मरितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा बाबू रंगल माझं घराण राखुनी तुऱ्याची ही शान बाबू रंगल माझं घराण राखुनी तुऱ्याची ही शान दान दिले हे गंगारामान हो मला दान दिले हे गंगारामान हो दान मला दिले हे गंगारामान हो योगेशाची काव्य लेखणी योगेशाची काव्य लेखणी आशीष द्या प्रभुवरा आशीष द्या प्रभुवरा सूर जाळवितो संजयाच्या स्वरा स्मरितो हरिहरा सूर जाळवितो संजयाच्या स्वरा स्मरितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा शब्द सुराच्या तू ईश्वरा काव्य रसाच्या तू निरंजरा स्मरितो हरिहरा नमितो हरिहरा आज वर्षोळी अमृत भावना कृष्ण करा नमितो हरिहरा आज वर्षोळी अमृत भावना कृष्ण करा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो हरिहरा नमितो धन्यवाद कविवर्य वासवण घराणे माझे घराणे माझे धोंडू गणू रामकृष्ण वस्तात साजे वस्तात सारे गंगारामचंद्रकांत योगेश गुरुवर्य माझे गुरुवर्य माझे नाव रोशन केले यांनी कासे गावाचे कासे गावाचे अखंड हरिदासोचा वाघवाने गोरे वाले वाह माझे प्रांजपती शाहीर अभिषेक खापरे यांनी सुंदर अशी कला आपली सादर केली. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून
मी नक्कीच त्यांचा पाठलाग करणार. बुवांनी गवळण देखील छान गायली, प्रेमाची गवळण. तिथपर्यंत तर मी पोहोचणारच आहे, पण आता गणाला सुरुवात करतोय. लक्ष असू द्या. तत्पूर्वी माझा हा भेदिक गण याचं स्पष्टीकरण थोडक्यात तुम्हापर्यंत सांगतो. नाही त्याला एकच रूप, नाही एकच ठाव. कधी दुर्वेच्या पात्यात दिसतो, तर कधी जास्वंदीच्या फुलात भाव. कधी अणुरेणूत वसतो, तर कधी या नभांगण व्यापून घेतो. कधी काजव्याच्या तेजात चमकतो, तर कधी भक्ताच्या अंतरी नांदतो. डोळ्याने दिसणारा मोठा की भावनेने जाणवणारा मोठा. मूर्ती मोठी की मूर्तीतील चैतन्य मोठं, या भेदाचं उत्तर देण्यासाठी हा भक्ती गीताचा गण सादर करतोय. लक्ष असू द्या. नसले जरी नयन मला तरी स्पर्शाने तुला पाहिलं रे. अरे नसले जरी नयन मला तरी स्पर्शाने तुला पाहिलं रे. आणि तुझे भव्य तेज रूप गणेशा मी अंतर मनातून जाणीन रे. आणि म्हणायचं आहे काय, तू येशील जरी कोणत्या रूपामधुनी, तुला तुझ्या तेजाने ओळखीन रे. तू येशील जरी कोणत्या रूपामधुनी, तुला तुझ्या तेजाने ओळखीन रे. जरी डोळे मिटले अंतरीच्या भावी, जरी डोळे मिटले अंतरीच्या भावी, तरी तुझला गणराया पाहीन मी रे. बाप्पा मोरया मोरया रे. ए बाप्पा मोरया मोरया रे. 1 1 2 2 3 स्टार्ट. गणराया पाही नवी रे.
अंगणात या वरून उरला उभारून उरला उभारून उरला या देवा पहिला तुलाच स्मरणा अणुरेणुने तुझ्या सुरात ताल धरला अणुरेणुने तुझ्या सुरात ताल धरला तुझा गुरुवा आधार सर्वा तुझा गुरुवा आधार सर्वा नभाग रे जरी गळे रंग हे पुष्प भरले जरी गळे रंग हे पुष्प भरले सोडला सरस्वतीच्या फुलातून रे बाप्पा मोरया मोरया बाप्पा लंबोदरा मोरया बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे नटला निसर्ग नटली धरणी गुणवारी अन दिनरात सरती कोणवारे अन दिन रात सरती कोणवारे अन दिन रात सरती नदी नाले झरे तुझा जय घोष करती सागर सामावतो चरणावरती सागर सामावतो चरणावरती सागर सामावतो चरणावरती प्रस्तुत धरणी वरुण करणी प्रस्तुत धरणी वरुण करणी गणगोत जरी दाटला अंधर विश्वातया जरी दाटला अंधर विश्वातया तुझे तेज प्रकाश व्यातून रे बाप्पा मोरया मोरया बाप्पा लंबोदरा मोरया बाप्पा मोरया मोरया रे बाप्पा मोरया मोरया रे कोणत्या रूपामधून तुला तुझ्याची जाणे ओळखी कोणत्या रूपामधून तुला तुझ्याची जाणे ओळखी जरी डोळे मिळाले अंतरीच्या भावे जरी डोळे मिळाले अंतरीच्या भावे तरी तुझं लागण राया पाहिला मी रे
रसिकांच्या माध्यमातून काही पारितोषिक आले. शिवसम्राट भवानी चौक विलास बारकू गोताड यांच्याकडून शाहीर सूरज यांसाठी 500 रुपयाचं पारितोषिक. तसेच सरिता संतोष गोताड यांच्याकडून 500, विजय बारकू गोताड यांच्याकडून 200 रुपये, शिवराम रामचंद्र कातकर यांच्याकडून 100 रुपये. तसेच कैलासवासी अर्जुन लक्ष्मण कातकर यांच्या स्मरणार्थ सौ निधी नरेश भाईजे यांच्याकडून 510 रुपयांचं पारितोषिक. तसेच मंडळाचे अध्यक्ष संभाजी कातकर यांच्याकडून सुद्धा 201 रुपयाचं पारितोषिक. योगेश कनवजे माऊली भडखंबा यांच्याकडून 500 रुपये. कलगीतुरा समाज उन्नती मंडळ शाहिरी पुरस्काराने सन्मानित शक्तिवाले शाहीर शरद कदम बुवा यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. गणराज म्युझिकल ग्रुप कासे घाणेकरवाडी यांच्याकडून सुद्धा 200 रुपयाचं पारितोषिक. तसेच शाहीर सागर भुवड, सूरज चोगले गाव आंबव यांच्याकडून सुद्धा 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. युग योगेश कातकर 200 रुपये, कुमारी भार्गवी राकेश कातकर 200 रुपये, श्री किरण नारायण कातकर LIC अँड म्युच्युअल फंड ॲडवायझर यांच्याकडून 200 रुपये. तसेच रॉयल मित्र परिवार दिवा यांच्याकडून सुद्धा 200 रुपये. कैलासवासी कृष्णा गणपत घाणेकर व कैलासवासी तानाजी गणपत घाणेकर यांच्या स्मरणार्थ शौर्य संदेश घाणेकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. जिल्हा परिषद सदस्य श्री सुशीलजी भाईजे यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक. आमचे सर्वांचे लाडके गडगंगा वडापावचे मालक आनंददादा कातकर यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. आणि श्री वाघसाई जागरी नृत्य मंडळ कासे कातकरवाडी चे शाहीर मनोहरदादा कातकर, महेश मनोहर कातकर यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतो. ही आयुष्यातली दुसरी भेट, रंगमंचावरची दुसरी भेट. गेल्या वर्षी इथे सामना झालेला, त्यावेळी मला पैशांचा हार घालून संबोधलं होतं आणि आज ही फ्रेम देऊन माझा सत्कार करतायत माझे आमच्या गावचे सुपुत्र महेश दादा. धन्यवाद, थँक्यू सो मच. हॅलो. गाव नारोडे जोगलेवाडी शाहीर विक्रम जोगले यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आलंय. तरी जय वाघमान नृत्यकला पथक कासे पिंपळवाडी आपले शतशः ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आता विषय गवळणीचा नाही का? बुवा सुद्धा प्रेमाने गाऊन गेले, आपण सुद्धा त्यांना प्रेमच द्यायचं कसं ते दाखवतो. त्यांची गवळण सुद्धा छान होती बरं का. त्याला काट द्यायचा प्रयत्न करतोय शाहीर. लक्ष असू द्या. मी भुलविल्या 16 शास्त्र नाव हृदयांतरी तुझं बसत. मी भुलविल्या 16 शास्त्र नाव हृदयांतरी तुझं बसत. माझ्या आधी हा मान दिधला तुला. अरे तुले आला मी श्रीकृष्ण
माझ्याशिवाय तू अपूर्ण आहेस राधे. म्हणून काय म्हणतोय बघ. माझ्या आधी हा मान दिधला तुझला, या गोकुळाचा श्रीकृष्ण म्हणती मला. माझ्या आधी हा मान दिधला तुझला, गोकुळाचा श्रीकृष्ण म्हणती मला. माझ्या आधी हा मान. बरं आता माझ्या गोळ्याला सुरुवात करतो. वेळ खूप झालेला आहे. अग राधा नको लागू तू या हरीच्या नादाला. अग राधा नको लागू तू या हरीच्या नादाला. अग बाजारी जाण्याचा तुझा करी मी वांदा. अग श्रीकृष्ण म्हणतात मला, मी आहे या गोकुळाचा दादा. आणि परत एकदा सांगतो तुला, बाजारी जाण्याचा करी वांदा. आणि गवळण इथून काय म्हणतो लक्ष असू द्या शाहीर. होईल संसारी यावे रे, समजून घे भक्ती भाव रे. होईल संसारी यावे रे, समजून घे भक्ती भाव रे. जाण विश्वाचा हा बाप रे, नको फोड कुणाच्या डोई खापरे. हे खापरे नाही बर का. जाण विश्वाचा हा बाप रे, नको फोड कुणाच्या डोई खापरे. आता हे खापरे बुवा नीट लक्ष द्या. म्हणायचं आहे काय. आता हे गवळणीत एक विनोद, हा विनोद बाजूला ठेवून या भेदिक गवळणीतून कान्हा राधेला कोणता बोध देतोय ते जरा ऐकून घ्या. आजवरच्या गवळणी झाल्या आमच्या. आजवरच्या गवळणी प्रत्येक शाहिराला, आज जिथे सगळे उपस्थित आहेत प्रत्येकाला हे माहितीये की नावाशिवाय गवळण नाही. आज सुद्धा आम्ही नावानेच जाणार बुवा. म्हणायचं आहे काय. जाण जाण विश्वाचा हा बाप रे, नको फोड कुणाच्या डोई खापरे. जाणून घे या रूपा आहे तयाची कृपा. जाणून घे या रूपा आहे तयाची कृपा. विश्वाचे करी मोज माप रे, विश्वाचे करी मोज माप रे. भक्ति भावरे सारा विश्व
विठोबयाची कृपा विश्वाचे करी मोज मापरे विश्वाचे करी मोज मापरे विश्वाचा वापरे नको कोण कुणाच्या डोई वापरे विश्वाचा वापरे नको कोण कुणाच्या डोई वापरे मनी वासना ठेवणी मनी वासना ठेवणी मनी वासना सापी बघण्याचा वरसी वेश पणाचा वरसी वेश पणाचा वरसी वेश अंतरी काढून तुझ्या अंतरी काढून तुझ्या अंतरी काढून स्वतःचा गणे ना दोष स्वतःचा करे ना दोष स्वतःचा करे ना दोष हो हा गिरधारी उभा वाटेवरी विधधी ठाकली चाला टाकला फिरून दारो दारा चक्र मारून या बाजारा टाकल्या फिरून दारो दारा चक्र मारून या बाजारा शरण यावं लागेल तुला तरे शरण यावं लागेल तुला तरे विश्वाचा वापरे नको कोण कुणाच्या डोई वापरे विश्वाचा वापरे नको कोण कुणाच्या डोई वापरे राधे कृष्णा जरा ग राधे कृष्णा राधे कृष्णा जरा ग राधे कृष्णा जरा आहे हा माये सावतारा बघा म्हणायचं आहे काय हा गाणा या गवळलेला उपदेश करतोय पण आज समोरचे शाहीर पाहिले आणि कानालाही दोन ओळी बसल्या कशा वाटल्या कारण आज समोर आहेत ते अवेरे आणि खापरे मग काना म्हणालाच असेल ना अहो आधी संसाराचं अवेरे कशामुळे होतं हे समजून बघा नाहीतर उगाच कोणाच्या डोळी खापर फोडू नका म्हणायचं आहे काय लक्ष द्या राधे कृष्णा जरा ग राधे कृष्णा राधे कृष्णा जरा ग राधे कृष्णा जरा आहे हा माये सावतारा तिथे आपला राधे तिथे आपला राधे तिथे आपला क्षण भंगूर हसून श्रीहरी म्हणी दानक खाव हातरीचा आहे उदयी प्रेम ज्याच्या मी जवळी सदैव त्याच्या आहे उदयी प्रेम ज्याच्या मी जवळी सदैव त्याच्या असे दया माझाच भासरे असे दया माझाच भासरे विश्वाचा वापरे नको कोण कुणाच्या डोई वापरे विश्वाचा वापरे
हॅलो. संगीता कृष्णा गोथाड, कृष्णा धोंडू गोताड यांच्या स्मरणार्थ सौ जागृती जयवंत घाणेकर यांच्याकडून 1000 रुपयाचं पारितोषिक आलंय. तसेच श्री किशोर मांडरकर ढोलकीपट्टू आमच्या पंचकृषीतील मावळगी गावातील यांच्याकडून 200 रुपयाचं भरघोसाचं पारितोषिक आलंय. तरी जय वाघमान नृत्य कला पथक कासे पिंपलवाडी आपले शतशः ऋणी आहोत. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आमचे गुरुमाऊली शाहीर गंगाराम गोताडे यांच्या स्मरणार्थ ज्योती शिगवण मानसीमध्ये संपदा मोरे यांच्याकडून 210 रुपयाचं पारितोषिक. तसेच श्री सूर्याजी माऊली धनावडे आणि परिवार धामापूर धनावडेवाडी यांच्याकडून खास माझ्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. तरी कलगीतुरा समाज मंडळाच्या नियमानुसार आम्ही आमची प्रश्नप्रत कलगीवाल्यांना दिलेलीच आहे. तरी खास रसिकांसाठी विषय काय आहे समजून घ्या. भगवंताचे आनंददायी उच्चारण असलेले टपाल, भगवंताचे आनंददायी उच्चारण असलेले टपाल कोणी कोणास पाठवले आणि ते किती अक्षरांनी पूर्ण केले, कोणी कोणास पाठवले आणि ते किती अक्षरांनी पूर्ण केले. खाली टीप दिलेले हुआ ग्रंथ पुरावा आवश्यक आणि कथा सविस्तर वर्णन करावी. ऋषीमत ग्रंथ पुरावा आवश्यक आहे. धन्यवाद. बुवा प्रश्नवर सादर करतो, लक्ष असू द्या. ज्ञानी तत्वज्ञानी तुम्ही घरी मारिते, अहो करता गोष्टी वरवरच्या पुजारी कायदे. प्रश्न विचारितो आत्मज्ञानी तुम्ही उत्तर द्यायचे. प्रश्न विचारितो आत्मज्ञानी तुम्ही उत्तर द्यायचे. ज्ञानी तत्वज्ञानी तुम्ही घरी माहिती, करता गोष्टी वरवरच्या पुजारी कायदे. प्रश्न विचारितो आत्मज्ञानी तुम्ही उत्तर द्यायचे. चारी आत्मज्ञानी तुम्ही उत्तर द्यायचे. तुम्ही उत्तर द्यायचे. तुम्ही उत्तर द्यायचे. तुम्ही उत्तर द्यायचे. करावी कधी गर्वाची वाणी, गर्वाचं घरखाली होई धूळधारी. गर्वाचं घरखाली होई धूळधारी. गर्वाचं घरखाली होई धूळधारी. आले किती गेले त्यांना बदले पाणी, यरणे नको चालू तुम्ही चालू चालली. परत एकदा सांगतोय, पूर्ण संगमेश्वराची जबाबदारी घेऊन चालतोय. म्हणायचं आहे काय, आले किती गेले त्यांना पाजले पाणी, यरणे नको चालू तू चालू.
सही भेटगार स्वाध्याय आहे नवा खोटा बोल मोठ रणी नाही वायते खोटा बोल मोठ रणी नाही वायते प्रश्न विचारी तो आत्मज्ञानी तुम्ही उत्तर द्यायचे प्रश्न विचारी तो आत्मज्ञानी तुम्ही उत्तर द्यायचे आज आमचे आयोजक वायके स्पोर्ट श्री रमेश हिरू कोकमकर यांना रंगमंचावरती येण्याची विनंती करतो. तसेच श्री विजय गणपत गोथाळ आडावरचीवाडी यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय तरी त्यांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. या माऊलीनी आज एकट्याने हे सगळं हँडल करून आज आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली त्यांच्यासाठी जोरदार एका टाळ्या. खरोखर एक मिनिट तुम्ही आम्हाला एवढी संधी दिली आम्ही तुम्हाला असं सोडणार. हा म्हणायचं आहे काय खेळाच्या या स्वप्नांना देण्या उभारी क्रीडा संस्कृती ही फुलावी गावोगावी सारी संकल्पना उभारली यशाची होणारी अहो संकल्पना उभारली यशाची होणारी या कोकमकर साहेबांची आहे धडपड हो सारी. खरंच एकट्याने हँडल करणं हे खरंच खूप कठीण आहे म्हणूनच हे गीत तुमच्यासाठी. संकल्पना उभारली त्यांनी यशाची होणारी संकल्पना उभारली यशाची होणारी कोकमकर साहेबांची आहे धडपड हो सारी. हो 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 ला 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 हो हो ला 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 ला. चला हातात हात घाल करू सहकार्य उघड खेळाडूंच्या भविष्याला या देऊ बळ प्रचंड साहेबांच्या कार्याला मानता दुसरा हा खंड यशाची शिखर गाडो हा उद्योगानंद कंद कष्टाची आणि विश्वासाला नाही उभारी कष्टाची आणि विश्वासाला नाही उभारी एकीच्या बळावर प्रयत्नांचा दीप लावणारी हो ला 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 हो ला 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 ला. पहिली फेरी मी इथे संपवतोय असं जाहीर करतो आणि बुवांना पुढच्या वारीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.